आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. महानकारी न्यूज नेटवर्क मध्ये प्रथम मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत अतिशय ताज्या आणि महत्वाच्या घडामोडी. पण शिरोळ नगरपालिकेची जी निवडणूक राहिली आहे 24 तारखेला, उद्या सोमवारी जो अर्ज दाखल करायचा आहे, त्या पार्श्वभूमीवर जे सकाळपासून शिरोळमध्ये जे राजकारण शिजलंय, त्याच्या उकळ्या कोंडीग्रेमध्ये किंवा जेसिमपूरमध्ये ज्या फुटतात, त्यामधली एक बातमी आपण पाहणार आहोत. आता आमदार उल्हासदादा पाटील हे शिरोळ तालुक्याचे लोकप्रिय नेते आहेत आणि त्यांनी शिरोळ तालुक्यामध्ये जवळपास 350-400 कोटीचा विकास कामाचा निधी खेचून आणलाय. गेल्या अनेक वर्षी जो बॅकलॉग राहिला होता विकास कामाचा, तो खेचून आणलाय आणि त्यांनी शिरोळमध्ये 26-30 कोटीची विकास कामं केली. त्यांनी नगरपालिकेची निवडणूक लागल्या, त्यांच्या भूमिकेला अतिशय महत्व आहे. त्याशिवाय शिरोळ विधानसभा निवडणुकीमध्ये तत्कालीन नेते दिलीपराव पाटील हे बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष होते, त्यांनी महत्वाची भूमिका बजावली होती आणि या निवडणुकीचे परिणाम जिल्ह्याच्या राजकारणावर उमटले होते. दिलीप पाटील आणि उल्हास पाटील हे दोन महत्वाचे नेते शिरोळमधले मानले जातात आणि हे आता शिरोळ नगरपालिकेच्या निवडणुकीत एकत्र आलेले आहेत. ही एक धोक्याची घंटा स्वाभिमानी शेतकरी संघटना, दोन्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला खूप मोठी मानावी लागेल. भारतीय जनता पार्टीला धोक्याची घंटा मानावी लागेल, कारण हे दोन नेते आक्रमक आहेत आणि विकास कामातले नेते आहेत. शिरोळमधील जे 2-3 दूध संस्था आहेत, त्या प्रमुख मोठ्या दूध संस्था आहेत, त्या उल्हासदादा पाटील यांच्या बरोबर आहेत, दिलीपदादा पाटील यांच्या बरोबर आहेत. विकास सेवा सोसायटीच्या प्रामुख्यानं अर्धा विकास सोसायट्या ज्या शिरोळमध्ये आहेत, त्यामध्ये प्रामुख्याने दिलीपदादा पाटील यांच्याकडे 3 विकास सेवा सोसायट्या आहेत. शिवाय खरेदी विक्री संघ आहे, औद्योगिक संस्था आहे मोठी, इथली औद्योगिक वसाहत आहे. यामुळे या दोन नेत्यांचं प्राबल्य शिरोळमध्ये आहे. हे दोन नेते शिरोळ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं एकत्र आलेत आणि विशेष म्हणजे आता त्यांची घोषणा होते, काय घोषणा होते पाहावं लागेल. पण शिवसेना आणि बहुजन विकास आघाडी एकत्र येणार आहे. बहुजन विकास आघाडीची प्रामुख्यानं शहरात इथं ताकदही आहे. या बहुजन विकास आघाडीनं विधानसभा निवडणुकीच्या अगोदर ज्यावेळेला काँग्रेसमध्ये काही नेते होते, त्यावेळेला दिलीपराव पाटील यांनी एकट्याने शिरोळ शहरामध्ये काही संघटना बांधली होती. अगदी नंदिवली वसाहत असेल, विजयसिंह पाटील नगर असेल, उपनगरामध्ये त्यांनी संघटना बांधली होती. त्यामुळे या दोन नेत्यांच्या भूमिकेला या निवडणुकीत खूप महत्व आहे. हे दोन नेते एकत्र आलेत, बहुजन विकास आघाडी आणि शिवसेना आता एकत्र येते. आपण पाहायचं आहे, आमचे प्रतिनिधी संदीप इंगळे आता शिरोळमध्ये आहेत. आमदार उल्हास पाटील यांच्या निवासस्थानी शिवसेनेच्या कार्यालयात ही बैठक सुरू आहे, तिथे थेट जाऊया. नेमकं आमदार उल्हास पाटील काय म्हणतात बघूया. आता पत्रकार बैठकीला सुरू झाले, आपले प्रतिनिधी संदीप इंगळे, थेट जाऊ आता आपण आमदार उल्हास पाटील यांच्या निवासस्थानी पत्रकार बैठकीच्या ठिकाणी. गेल्या 2-2.5 महिन्यापासून या शिरोळ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं बऱ्याच वाच्यता झालेल्या आहेत. मी स्वतः आघाडी महाआघाडी करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये सुरुवातीपासूनच आम्ही बिनशर्त पाठिंबा अशा पद्धतीचा शब्द वापरला. पर्यायानं पुढे जात असताना कल्पना निघाली की आपण काँग्रेसलाही बरोबर घेऊया, राष्ट्रवादीलाही बरोबर घेऊया, शेतकरी संघटनेलाही बरोबर घेऊया. मी गावाचा विकास डोळ्यासमोर ठेवतो, कुठल्या प्रकारची अपेक्षा न ठेवता प्रत्येक गोष्टीला होकार देत आहे. आणि नेमकं पुढे जात असताना अशा काही घटना नेमकं कुठं माशी शिकली मला कळालेलं नाही. मात्र 2 दिवसापासून सातत्यानं कानावर यायला लागलं की अशा पद्धतीनं महाआघाडी होणार आहे आणि ज्याच्यामध्ये माझाच समावेश असणार नाही. आणि आज सकाळी तर मग दैनिक महानकारी असेल, अप्रतिम असेल, त्याच्यामध्ये छापून सुद्धा आलं आणि दुर्दैवाने त्याचा खुलासाही कुठे झाला नाही. काय गडबड झाला आहे? वार्ड नंबर 8, वार्ड नंबर 1, वार्ड नंबर 4, वार्ड नंबर 5, वार्ड नंबर 6, जिथं म्हणून काही सामान्य माणसाला प्रतिनिधी देण्याची भूमिका, त्याच्या ठिकाणी प्रत्येक वेळेला काही नवीन संकट अशा पद्धतीचे चित्र दिसायला लागलं.
आता नेमकं गावाची रचना कशा पद्धतीची आहे तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे. या निवडणुकीला कशा पद्धतीने पुढे जायचं, सुरुवातीलाच ठरलेलं होतं की चेहरा बघून नव्हे तर पात्रता बघून उमेदवारीचा निकष लावावा. त्याच्यामध्ये अमक्या पक्षाचा तमक्या पक्षाचा असं काय असू नये. मात्र बघता बघता सगळ्याच गाड्या त्या वार्ड नंबर 5-6 आणि 1 तटायला लागल्या. आणि हे चित्र एका बाजूला होत असताना काल अशा पद्धतीची विचित्र आघाडी पेपरमध्ये छापून आली. आणि याच्यामध्ये या विभागाच्या आमदारांचा मी आमदार आहे म्हणून बोलत नाही, ज्या लोकांनी लोकभावनेचा उद्रेक म्हणून लोकवर्गणीतनं आमदार जन्माला घातला त्या आमदाराला त्या आघाडीतनं बाहेर ढकलण्यात आलं. त्यामुळं मला नाही लागणं काही खंबीर भूमिका घ्यायची वेळ आली. आणि म्हणून पुन्हा जिद्दीनं पुढे जायचा विचार केला, कारण ज्या लोकांनी गेल्या 20-22 वर्षामध्ये चळवळीत असताना असू देत, आंदोलनाच्या निमित्तानं असू देत, माझ्या राजकारणाच्या निमित्तानं असू देत, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, आमदारकी असेल, त्याच्यानंतरची जिल्हा परिषद असेल, त्याच्यानंतरची आमदारकी ग्रामपंचायत असेल आणि त्याच्यानंतरची आमदारकी असेल, प्रत्येक वेळेला ज्या तरुणांनी मला साथ दिली, प्रसंग बघून फॉर्म भरलेला असताना सुद्धा माघार घेतली, त्यावेळेला मी कुणीच नव्हतो. आज मी आमदार आहे म्हणलं तर माझ्या सहकाऱ्यांच्या रास्त अपेक्षा असणार आहेत की आता आपला मित्र आमदार झालाय, लोकप्रतिनिधी झालाय, पॅनेल तयार करायला लागलाय, किमान आता तरी आमच्या कामाची कुठली नोंद येईल. आणि नोंद घ्यायची वेळ असताना आपण स्वतः आमदार असताना आपण निर्णय घेऊ शकत नाही अशा पद्धतीचे हातभरता मागच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला सुद्धा तयार झाली होती. दुर्दैवाने त्यावेळेला काही ठिकाणी यश आलं, काही ठिकाणी अपयश आलं. तो एक अनुभव पाठीशी असताना पुन्हा असाच अनुभव यावा. पॅनेल आपलं, पॅनेलचं नाव आपलं आणि उमेदवारीचा मात्र विचार करत असताना उमेदवाऱ्या कुणीतरी दुसरं ठरवायला लागले. आम्हालाच कॉप्ट करा, तुम्ही लढू नका, तुमचा उमेदवार चालणार नाही. और लोक मतदान करणार आहे, जनता ठरवणार आहे आपला नेता कोण, असं जर का असतं काही लोकांनी सांगावं हा चालणार आहे, काही लोकांनी सांगावा चालत नाही. एवढ्यावर जर निवडणूक होणार असती तर मग राज्यामध्ये देशामध्ये सगळ्या पक्षाचे लोक सगळे तिकीट वाटून टाकतात, निवडून मात्र नेमलेले तेवढेच येतात. याचा अर्थ लोकांच्या मताला अनन्यसाधारण मत लागतं. तीच प्रक्रिया गावात असायला पाहिजे. मात्र मुळात तळापासून राबणारे कार्यकर्ते बाजूला आणि मग निर्णय घेणारी माणसं ही बाजूला, तर काम कोणते दुसरंच करावं अशा पद्धतीची विचित्र अवस्था आज गावात तयार झाली होती. त्यामुळं योगायोगानं आम्ही ज्यावेळेला जुळवाजुळव करतोय, विचार करतोय, अशाच वेळेला दादाच्या त्यांनी माझ्यामध्ये काही मतभेद नव्हतेच मुळात, पण कुठंतरी मोठ बांधावी, एक चांगला गावाचा विकास होण्यासारखं भक्कम आणि खंबीर पॅनेल असावं अशा पद्धतीने जो व्यापक विचार केला होता, दुर्दैवाने तिथेही अपयश आलं. पुन्हा दत्त महाराजांच्या कृपाशीर्वादानं तशी विधानसभेच्या वेळेला विचित्र परिस्थिती तयार झाली होती, अशीच कालपासून मी अनुभवायला लागलो. त्यामुळं आज मी खंबीरपणानं निर्णय घेतला आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेना, बहुजन विकास आघाडी, अजून अन्य काही पक्षातले आमच्यावर प्रेम करणारे आमचे सहकारी आले तर त्यांचं मी नक्की स्वागत करणार आहे. तिथं उमेदवार येत असताना हा विरोधी गटाचा आहे, कालपर्यंत विरोधी तिकीट मागत होता किंवा त्यांच्यावर फिरत होता, ह्यांच्यावर फिरत होता, असला विचार माझ्या डोक्यात असणार नाही. जो त्या वार्डातल्या लोकांना आवडणारा, भावणारा, कॅपेबल आर्थिकदृष्ट्या नव्हे, जिंकण्याच्या दृष्टीनं आणि कामाच्या दृष्टीनं, नुसतं जिंकणं महत्त्वाचं नाही, जिंकल्यानंतर सुद्धा त्या भागातल्या जनतेच्या आरोग्याची, दिवाबत्तीची, तिथल्या रस्त्यांची, गटरची, त्या भागाच्या सर्वांगीण विकासाची काळजी करणारा नगरसेवक आपल्याला निवडायचा. तेवढा एकच निकष आम्हाला लावायचा, नाही तर कुठल्या बाकीच्या गणिताचा विचार करून आम्ही मंडळी जाणार अशातला भाग नाही. सुदैवानं आज गेली 4 वर्ष या विभागाचा मी आमदार आहे. मला अपेक्षित आहे ज्या पद्धतीनं आम्ही पराभूत झालो त्यावेळेला दुःख वाटलं नाही,
आज आमदार म्हणून काम करायला लागलोय तरी गर्व वाटत नाही या पदाचा. लोकांचं हित जे न्यायाचं काम आहे, भले विरोधकांचं काम असू दे, ते न्यायाचं आहे, ते प्रायोरिटी पहिला झालं पाहिजे. आणि आजपर्यंत गावचा विकास खुंटलाय म्हणत नाही, मग ज्या गतीनं व्हायला पाहिजेता त्या गतीनं झालेला नाही. आणि तो विकास तो बॅकलॉग भरून काढण्याकरता आज उद्धव साहेबांच्या माध्यमातून, माझ्या सहकारी आमदारांच्या माध्यमातून, सहकारी खासदारांच्या माध्यमातून जेवढं म्हणून या गावासाठी करता येईल याचा शक्य आहे तेवढा निधी मी खेचून आणला आहे. उर्वरित काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने निधी खेचून आणणार आहे आणि मला खात्री आहे यानंतरच्या काळात शिरोळच्या नगरपालिकेमध्ये जे मंडळ निवडून लोकनियुक्त मंडळ जाणार आहे ते खऱ्या अर्थानं निरपेक्ष भावनेनं काम करणारं, निस्वार्थी भावनेनं काम करणारं, लोकांच्या हिताचा आदराचा स्वाभिमानाचा विचार करणारे अशा पद्धतीचं संचालक मंडळ त्या ठिकाणी जावावं हा दत्तगुरूंचा आदेश आहे आणि ती लोकांची इच्छा आहे. निश्चितच ती पूर्ण होईल असा आशावाद या ठिकाणी मी व्यक्त करतो. बोलण्यासारखं भरपूर आहे मित्रांनो, मात्र यानंतरच्या काळात आपल्याला दुसरा उद्योग तरी काय आहे. ज्यावेळेला जाहीर सभा असतील तेवढ्या सगळ्या गोष्टीचा खुलासा मी स्वतः नक्की करणार आहे. त्याच्यामध्ये जरी मी आमदार शिवसेनेचा असलो तरी पॅनल होत असताना चांगल्या लोकांचं नेटकं सक्षम अशा पद्धतीचं आदर्शवत वाटावं अशा पद्धतीचं पॅनल असणार आहे. मी विधानसभेच्या माध्यमातून जवळजवळ पूर्ण महाराष्ट्र मला बऱ्याच वेळेला लांबून का असेना बघताला, काही ठिकाणी मी स्वतः जाऊन आलो. तिथं जे साध्या साध्या गोष्टीमध्ये लोकांनी केलेलं आहे, या एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या आणि एवढं मोठं उत्पन्न असणाऱ्या गावामध्ये दुर्दैवाने त्या सुविधा झाल्या नाही. केवळ ईर्षेपोटी काही निर्णय घ्यावेत अशातला भाग नाही, मात्र खंबीरपणानं कृपा करून आतापर्यंत आमच्यावर अन्याय झाला आहे, आमच्या कार्यकर्त्यांच्यावरती तरी अन्याय होऊ नये, सामान्य लोकांच्या भावनेचा विचार व्हावा या भावनेनं पाठीमागचं सगळं चुकलेलं किरकोळ जे काय असेल ते सगळं दुरुस्त करून आम्ही मंडळी भक्कमपणानं वाटचाल करणार आहोत. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आम्ही जे बोललो ते वास्तववादी आपण मानणार आहे, त्या खात्री नाही म्हणजे अडचण असेल तर काही कारण नाही, खात्रीनं आम्हाला तो तेवढा विश्वास आहे. मात्र आम्ही पुन्हा एकदा सांगतो, मी नम्रपणानं, आम्ही दोघेच नव्हे अजून ज्या लोकांना आमचा विचार पटलेला आहे त्या लोकांनी निश्चितपणानं या पॅनेलचा पाठपुरावा करावा, या पॅनेलला भक्कमपणानं बळकटी द्यावी. याचा अर्थ आज आम्ही बळकट नाही अशातला होत नाही, आजही आम्ही खंबीर आहे. मात्र अजूनही दुधामध्ये साखर टाकल्यानंतर जसं दूध अजून चांगलं लागतंय अशा पद्धतीने हे पॅनेल अजून भक्कम आणि निरपेक्ष भावनेनं काम करणारं, कारवायांच्यावरती अंकुश ठेवणारं नेतृत्व या निमित्तानं आम्हाला मिळावं अशा पद्धतीची आमची भूमिका आहे. एवढंच या निमित्तानं सांगतो, बाकीचं जे काय आहे ते जाहीर सभेच्या निमित्तानं सांगू. उद्यापासून आम्ही मंडळी पूर्ण, आत्तापर्यंत माझा सर्वे झाला आहे, काही निर्णय दादांच्या माध्यमातून असतील आम्ही सगळेच गिडी काका असतील, रामू पटले असतील, रणजित असेल, रावसाहेब माने असतील, शिवाजी वाडगिळ असतील, अजून आमचे ज्ञात अज्ञात बरेचसे सहकार्य आहेत, त्या सगळ्यांना घेऊन आम्ही चांगल्या पद्धतीने भक्कम वाटचाल करू आणि एक ऐतिहासिक अशा पद्धतीची निवडणूक जिंकून दाखवू एवढेच्या निमित्तानं सांगतो. आत्ताच आपण पाहिलं की आमदार उल्हास पाटील यांनी रोखठोक भूमिका मांडलेली आहे की वर्तमानपत्रात छापून आलं दोन काँग्रेस आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना एकत्र आली आणि तरीही स्थानिक आमदार असताना महाआघाडीला मी आकार देत असताना आपल्याला बोलवलं नाही, अन्याय करायची ही भूमिका आहे ही मोडून काढली पाहिजे आणि सामान्य माणसाला पदं दिली पाहिजेत, त्यांच्याकडून कामं करून घेतली पाहिजेत आणि शिरोचा जो विकास व्हायला पाहिजे होता त्यांनी भारतीय जनता पार्टीवरही कळत न कळत चमटाकीत टोप टाकलेली आहे. ज्या प्रकारे शिरोचा विस्तार झाला त्या प्रकारे जो विकास होणं अपेक्षित होतं तो झालेला नाही असं स्पष्ट शब्दात त्यांनी सत्ताधाऱ्यांना फटकारले. इतकंच नव्हे तर स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, यांची नावं घेऊन त्यांनी सांगितली की महाआघाडी आकाराला आणायला पाहिजे होती, पण ज्या प्रकारे त्यांना जिल्हा परिषद पंचायत समितीला भारतीय जनता पार्टीनं दमवलं तोच प्रकार आत्ताही घडतोय आणि त्यामुळे सामान्य कार्यकर्ते म्हणजे निष्ठावंत कार्यकर्ते जे आमदार होण्यापूर्वी आमदार उल्हासदादा पाटील यांच्या सोबत होते त्यांच्यावर पुन्हा अन्याय होतोय आणि त्या कार्यकर्त्यांच्या जर अन्याय झाला तर अपेक्षित नसणार अशा प्रकारचं त्यांनी भाष्य केलंय आणि पत्रकार आणखीन सुरू आहे, आणखीन ते काय बोलतात पाहायचं आहे. पण आता दिलीपदादा पाटील जे बहुजन विकास आघाडीचे नेते शिरोळ तालुका बहुजन विकास आघाडीने स्थापन केली आकाराला आणली आणि शिरोळ तालुक्यातल्या जवळपास 52 पैकी 18 ग्रामपंचायतीवर जे बहुजन विकास आघाडीचं नेतृत्व येण्यासाठी प्रयत्न केला होता ते दिलीपदादा पाटील आता नेमकं काय म्हणतात पाहूया.
जाऊयात थेट आपण पत्रकार बैठकीमध्ये. या गावचा विकास फुटलेला आहे आणि तो विकास होण्यासाठी म्हणून त्याचबरोबर बहुजन समाजाचा सगळ्या विकास होण्यासाठी आम्ही ही पुढची लढवणार आहे. त्या गावाचं चित्र बहुतांशी सगळ्यांनाच माहीत आहे. पाणीपुरवठ्याची स्थिती असेल, गटारींची स्थिती असेल, नुकतंच आता गावडी गल्लीजवळ जे कचरा टाकायचं कचरा डेपोचं काम टाकायचं ते काम चाललेलं असेल, ते सर्व जर बघितलं तर सर्वांच्या आरोग्य पूर्णपणे धोक्यात आलेलं आहे. आणि ह्या धोके पुढचे टाळायचे असतील आणि बहुजन समाजाचा विकास व्हायचा असेल तर आपण सर्वांनी एकत्र येऊन हे काम करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ती लढाई करायची लोकांच्या समोर संभ्रम निर्माण होणार की कुणाचं एखादा मत केलं तर एक कोणतं राक्षस येणार आहे, त्याला पर्याय नव्हता. आणि मग पैशाचा गोंधळ त्यावेळा व्हायचा, जो राक्षस मोठा का तो राक्षस मोठा, यासाठी पैसे उतरून मग कोणाकडे मिळत तिकडे घ्या काय तर करा अशा थोड्या प्रक्रिया यापूर्वी झालेल्या आहेत. परंतु या पुढच्या काळात जनतेसमोर पर्याय देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून आम्ही अरे आमदार गुणात दादा या गावाला पर्याय देणार आहे. आणि या गावाला जसं आज अण्णा हजारेंच्या गावाला राळेगण सिद्धीला संपूर्ण महाराष्ट्रात तर लोक भेट देतात, किंवा पोपट पवारांच्या गावाला महाराष्ट्रात तर लोक भेट देतात. तसंच येत्या 5 वर्षामध्ये या गावामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातले लोक बघायला यावेत या पद्धतीचे शिरोळगावची संपूर्ण कायापर्यंत करायचा निर्णय घेतलेला आहे. उमेदवार कोण हा महत्त्वाचा विषय, विचार महत्त्वाचा आहे. उमेदवार कोणी असेल सामान्यतः सामान्य माणूस आमच्याजवळ असणार आहे. पैशेवाल्याला कोणी आम्ही कुठल्या जवळ करणार नाही. आणि हे वळण गावातलं एकदा गावाला जे वळण वेगवेगळं लावायचा प्रयत्न झाला ते वळण आम्हाला या निमित्तानं संपवायचं आहे. आणि गावाला योग्य न्याय देऊन एक शिखरावर पोहोचवण्याचं जे उद्देश आमचा आहे ध्येय आहे, हे आम्ही साध्य करण्यासाठी सातत्यानं आम्ही रात्रंदिवस बिया असते आमदार असतील आणि या पुढच्या काळात सर्व मतदारसुद्धा यामध्ये घेऊन आम्ही ही वार्ताहर करणार आहोत. आत्ताच आपण पाहिलं की दिलीपराव पाटील असतील किंवा उल्हास पाटील यांनी टोप टाकलेले आणि भारतीय जनता पार्टीला विरोध करण्यासाठी असेल किंवा काँग्रेस राष्ट्रवादीला विरोध करण्यासाठी असेल, स्वाभिमानी शेतकरी संघटनेला विरोध करण्यासाठी असेल, तर एक शिवसेना आणि बहुजन विकास आघाडी ही एकत्र येलेली आहेत. शिवसेनेला मोठं बॅनर मिळालंय, बहुजन विकास आघाडीला मोठं बॅनर मिळालंय, नेतृत्व मिळालंय. आता ही आघाडी मोठी होणार आहे आणि आमदार उल्हास पाटील यांनी आणखी एक भूमिका स्पष्ट केलेली या पाठीमागची. आता आपण लाईव्ह पाहत होतो मागाशी, त्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलंय की दुधात साखर पडावी अशी इच्छा आहे आणि यासाठी आणखीन कोणी यात सहभागी होणार असतील त्या सगळ्यांना घ्यायचं आणि तोंड बघून नाही, त्यांचा पैसा बघून नाही, तर पात्रता आणि शिरोळच्या विकासाला कोण झटेल, कोण योगदान देईल असे कार्यकर्ते पाहून उभा करणार आहोत. आणि ही निवडणूक जिंकणार ही शिरोळची निवडणूक ऐतिहासिक असेल आणि शिरोळची जनता ही दत्तप्रभूंच्या आशीर्वादानं शिरोळची जनता आमच्या बरोबर राहणार आणि ही निवडणूक जिंकणार असं स्पष्ट केलंय. त्यांनी रणशिंग फुंकणे मैदानात उतरलेत आणि जे बोलायचं आज पत्रकार बैठकीत मी खूप बोललो नाही पण मला बोलायचं आहे, जाहीर सभेत बोलणार, पदयात्रा काढणार आणि ही निवडणूक जिंकणार अशी स्पष्ट भूमिका घेतली आहे. आमदार उल्हास पाटील यांच्या संपर्कात वेगवेगळ्या पक्षाचे गटनेतेही आहेत, पाहावं लागेल तोडफोड काय होते आणि ही आघाडी कशी मजबूत होते. पण आत्ता तरी शिवसेना आणि बहुजन विकास आघाडी एकत्र आलेली आहे आणि ही आघाडी मजबूत होण्याची शक्यता आहे. काही घटक पक्ष आहेत शिरोळ शहरातले, छोटे मोठे घटक पक्ष असेल पण त्यांच्या ताकदी उपनगर वगैरे सगळ्या परिसरातले, त्यांनी घटक पक्ष या आघाडीकडे येण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. ही आघाडी बळकट होण्याची शक्यता आहे. काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी शिरोळच्या दत्त साखर कारखान्याच्या संचालकांनी जे जयसिंहपुरात बैठक चालू केली होती किंवा ठिकठिकाणी भेटायचं चालू केलं होतं आणि यातून आमदार उल्हास पाटील असेल, दिलीप दादा पाटील असेल यांना वगळायचा प्रयत्न चालू केला होता, त्याचा उद्रेक या निर्माण होऊन ही नवी आघाडी आज तयार होईल असं म्हणावं लागेल. आणि विशेषतः शिरोळ नगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीनंतर बहुजन विकास आघाडी शिवसेनेनं आपलं पॅनल लढवणार अशी स्पष्टपणे भूमिका घेतल्या. अद्याप काँग्रेस अडून अडून जरी काय करत असलं तरी या दोन पक्षांनी मात्र आपली स्पष्ट भूमिका घेतल्या. आमदार उल्हास पाटील हे आक्रमक नेते आहेत, आता पाहावं लागेल ते कशाप्रकारे पुढे जातात जनतेच्या. आणि त्यांनी स्पष्ट भूमिका केली की छत्रपती शिवाजी चौकात त्यांनी भूमिका त्यांची मांडणार आहे. हा अन्याय का केला, कशाप्रकारे अन्याय झाला, जसं विधानसभा निवडणुकीच्या वेळेला मला तिकीट देताना अन्याय झाला तसंच माझ्या कार्यकर्त्यांना जिल्हा परिषदला झाला आणि आता नगर पालिकेला होतोय, पण ते मी सहन करणार नाही. सामान्य जनता आपल्या सोबत आहे, दत्तप्रभू आशीर्वाद सोबत आहे आणि ही निवडणूक जिंकणार अशी भूमिका दिलीपराव पाटील असतील, उल्हास पाटील असतील आमदारांनी घेतलेल्या आहे.